नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग आहे आपला पप्पांना निरोप द्यायचा, पप्पा विसर्जनाचा. तर कसे दिवस गेले काय कळलंच नाही खरं म्हणजे. आणि आता पप्पाला निरोप द्यायच्या वेळेस पूर्ण म्हणजे एवढं भारी वाटतं, म्हणजे डोळे वगैरे आता म्हणजे असं वाटत नाही की बाप्पा जावे. तर आता निरोप देऊया. आता आरती वगैरे होईलच आणि मग जाऊ नदीकडे आपल्या बाप्पाला विसर्जन करायला. तर एकच बोलेन की गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. चला मग बघूया आता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लवकर या. हे जा यांच्यासोबत व्हिडिओ गाडीत न जायचं, जागा नाही. इथं टेकली बाजू बाजू बाजू.
मोरया. पहिलं जा हे केलं का देवाला दाखव पहिला. हे हात लावले दादा 3 वेळा बाहेर घेतच नाही. येतील ते लोक. हे नानू साईडलो नानू गावाला आम्हाला 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. उजीर मामाची सावकाश घ्या. गणपती बाप्पा बोला पुढे. हा वडा वडा. मोरया मोरया. हे चपली घेऊन चढू नका मग. चपली घेऊन चढू नका. हे चप्पल घेऊन चढू नका. हा लाव लाव. हे लाव लाव लाव. सावकाश सावकाश. गणपती 2 आहेत ना त्या हिशोबाने ठेवा. दादा जा. काय बोलतो पुढच्या वर्षी यांच्यासोबत जायचं यांच्यासोबत. चल आता. हे दा तू नाही येत आहे कुठल्या आणते बुवाची.
चावी घेतलीस काय मी बोललो ना चिकन आलो आणि बाकीचे येतात ते 2 गाड्या घेऊन कोण दादा बाईक आणतोय टेम्पो आहे दिसतोय हे नाही गणपती तो गणपती नाही हे गणपतीच्या हो येताना की जाताना वहिनी हो वहिनी येताना की जाताना थांबायचं कधी येताना की जाताना जागेवर येतं ना मग विचारा दादा गाडी घेऊन आलाय म्हणतो टेम्पो ना मला काय बोलला अरे गणपतीच्या समोरच बसले आहेत त्या वहिनी हा दिसतोय आधी उभा पण घ्या पुढं गणपतीचा जय जयकार गणपतीचा जय जयकार मोरया मोरया लवकरया लवकरया हे येताना थांबूया का जाताना मम्मा आपली बस बरोबर बसले गणपतीच्या बाजूला पुढं वहिनी दादा असा होतोय मोरया हो पकडून ठेवा पकडून ठेवा मोरया मोरया लवकरया हेमंत सर फोन करतायत कट कर नाही तर व्हिडिओ राहील नाही व्हिडिओ चालू आहे जास्त बोलेल त्याला पोहे जास्त नाही डोक्या हेल्मेटला बांधाय पाहिजे होता मग मोरया अण्णा पहिल्यांदा बाईकवर चाललाय टर्निंगला आहे ना आता थोडा उभा करा संसाराचा गेला वर्ष वाह वाह बार लावायचे तर टन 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 गणपती बाप्पा हो
मोरया मोरया लवकर या. तुझ्यासाठी आले वना. अरे काय आधी वंदू तुझं मोरया. शंकर आणि पार्वती शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. आमच्या बापाने गणपती आणला आमच्या बापाने गणपती आणला. अरे बाहेर नाही लावले खाली तू. अरे बाहेर लाव खाली. आलेला बाहेर पुढे नदीवर टाकला होता. इथं लावला असतं बरोबर. नदीवर लावतो. 1 2 3 4. अरे 7 8. 1 2 3 4. 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. उभा पण घ्या. तिथे जा पुढे जा. मोरया मग हे धरल कोण. त्या सावकाश. हा इकडनंच पाय ठेव. हा इकडनंच ठेव. बरोबर आहे. सरळ घे सरळ घे. अंगठ्यावर जोर दे. ये पुढे. इथे इथे वरती. ए सगळ्यांनी इकडे आहे. सगळ्यांनी या. बाजूला उभे राहा. बाजूला उभे राहा. खाली बसू काय? तू बसतोस काय. ए या लवकर पुढे ये. पुढे लेडीजनी पुढे. लेडीजनी पुढे. पट्टापट्टी आहे, त्याला जडवतो. येऊ दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जा फोटो घेतो थांब. लावलास की नाही. एक एक स्टेप पुढे. एक एक फटाके वाजणार. हा या एक एक. मी बोललो तिथे पहिला. हा येऊ दे. नाही लावत दे. नाही नाही लावत. या तुम्ही नाही लावत आहे. या नाही लावत. या नाही लावत आहे. जा पाठी लावे. पाठी लावता मधीच पेटव. लावून
माता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठशे डोळाची, कंठी जवे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव हे मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गचित घरातून आदित्यच